नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला। तर मित्रांनो, आपला आजचा हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या संपूर्ण RG फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा। तर हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात भरघोस आनंद घेऊन येऊ हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो। आणि हा मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की कालच आपल्या यूट्यूब चॅनलवर 40,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि आज मी इथपर्यंत पोहोचलो आहे ते फक्त आणि फक्त तुम्ही दिलेल्या प्रेम आणि सपोर्टमुळे शक्य झालं आहे। तर असंच प्रेम आणि सपोर्ट कायम असू द्या। की व्हिडिओबद्दल बोलायचं म्हटलं तर व्हिडिओचा मित्रांनो तो खूप जास्त स्पेशल असणार आहे, कारण यावाल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे 3D कॅमेरा लिरिकल फोटो मूव्हिंग स्टेटस व्हिडिओ कशा प्रकारे बनवू शकता। तर हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर फक्त एक छोटीशी रिक्वेस्ट आहे। तर ती रिक्वेस्ट अशी आहे की जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग आताच एक लाईक करून तुमच्या भावाला पूर्ण सपोर्ट करा। मित्रांनो, सर्वात अगोदर जो काही व्हिडिओ आहे त्याचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया आणि नंतर मग आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया। अरे पकड़ने की बात छोड़, अपन को कोई टच भी नहीं कर सकता। अरे तुमने जो देखा है वो चाहे जब चाहे जाना है, वो मैं नहीं। Yeah. Everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's faking now. Yeah, she hates me now. I made mistakes. ओके, तर मित्रांनो बघू शकता व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन होम विंडोवरती आलेलो आहे। आता तुम्हाला काय करायचं तर व्हिडिओमध्ये जो काही बीट मार्क आणि जे काही मटेरियल असणार आहे तर या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com ला भेटून जाणार आहे। तर नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा आपल्या वेबसाईटची जे काही लिंक असणार आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इंपोर्ट करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शन मधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघून घ्या। त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इंपोर्ट करण्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही। आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर मग तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा। कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवर एकदम खतरनाक आणि नादखुळा व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल आपण तिथे अपलोड करत असतो। तर मग आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। तर लिंकवरनं जॉईन होण्यामध्ये बऱ्याच जणांना अडचण येते। जर लिंक वर्क करत नसेल तर तुम्ही RG क्रिएशन हे तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता। तर मग वाट कसली बघताय, पटकन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि एकदम खतरनाक आणि विषय हार्ड मटेरियलचा लाभ घ्या। आता सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं तर व्हिडिओमध्ये आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे, सिंपली त्या 3D प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचं आहे। ओके, तर बघू शकता मित्रांनो, या पद्धतीमध्ये एकदम HD क्वालिटीची आपली ही 3D प्रीसेट असणार आहे। तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर तर स्टार्टिंगला यायचं आणि ही जी काही गुलाबी कलरची कॅमेरावाली लेअर आहे याला तुम्हाला डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून काय अशा प्रकारे डिसेबल करायचं आहे। डिसेबल केल्यानंतर आता याच्यामध्ये आपले जे काही फोटो आहेत हे फोटो इथल्या मॉडेलसोबत तुम्हाला रिप्लेस करायचे आहेत आणि सोबतच जे काही ओव्हरले आणि लिरिक्स देखील आपल्याला इथे इम्पोर्ट करायचं आहे। तर सर्व काही एकदम स्टेप बाय स्टेप समजून सांगणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल की सर्वात अगोदर जे काही स्टेप आहे ती अगोदर ती तुम्ही समजून घ्या आणि नंतर मग एडिटिंगला सुरुवात करा। ठीक आहे, आता सिंपली सर्वात स्टार्टिंगला यायचं प्लसवर टॅप करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचं ना। आता ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला हावाला व्हिडिओ बनवायचा असेल तर आपला जो काही फोटो आहे त्या फोटोचा बॅकग्राऊंड तुम्हाला इथं रिमूव्ह करायचं। ओके, तर आता बघू शकता हा जो फोटो आहे याचा बॅकग्राऊंड मी अगोदरच रिमूव्ह केला आहे। तर बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी सिंपली तुम्ही फोटोरूम ॲप्लिकेशनचा वापर करू शकता। आणि जर तुम्हाला माहीत नसेल की फोटोरूम ॲप्लिकेशनचा वापर करून बॅकग्राऊंड कशा प्रकारे रिमूव्ह करतात तर मग डिस्क्रिप्शनमधला एक व्हिडिओ बघा आणि काय अशा प्रकारे फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून द्या। ठीक आहे, आता हा फोटो बघू शकता, फोटो ॲड केल्यानंतर सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर टॅप करायचं आहे आणि ZW ऑप्शनवर यायचं। ओके, ZW ऑप्शनवर आल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर झेडची जी काय व्हॅल्यू असणार आहे ती तुम्हाला वरच्या साईडला स्क्रॉल करत प्लसमध्ये तुम्हाला 2369 वर घेऊन जायचे। ओके, तर एकदम परफेक्टली 2369 वर त्याला तुम्हाला घेऊन जायचं। तर ओके, तर बघा मित्रांनो, आपला जो काही फोटो आहे त्या फोटोची झेडची साईज जी असणार आहे ती बघू शकता मी इथं 2369 वर ठेवून दिली आहे। अदरवाईज तुम्ही त्याला बघू शकता 2369, तर तुम्ही इथं 70 वर देखील ठेवू शकता। ओके, होणार आहे। आता बघू शकता इथं सेट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थर्ड व्हॅल्यू ऑप्शनमध्ये यायचं आहे, लेफ्टला स्क्रॉल करत आपला जो काही फोटो आहे तो काय अशा प्रकारे मोठा करायचा। ओके, फोटो मोठा केल्यानंतर आता फर्स्ट व्हॅल्यू ऑप्शनवर यायचं, एक्सवर टॅप करायचं आणि अशा प्रकारे आपला जो काही फोटो आहे तो इथं खाली सेट करायचा। म्हणजे आपला जो मॉडेल असणार आहे याच्या लेवलमध्येच तुम्हाला आपला हा जो काही फोटो आहे या फोटोची साईज जी असणार ही तुम्हाला ठरवून द्यायची। ओके, तर एकदम परफेक्टली काय अशा प्रकारे मी फोटोची साईज या समोरच्या मॉडेलच्या नुसार मी ठेवून
ठेवून दिली आहे. आता बॅक यायचं आणि राईट साईडला स्क्रॉल करत तुम्हाला बघू शकता इथं 7.15 सेकंद राहायचं. ओके, तर एकदम परफेक्टली एरोवाले आयकॉनवर टॅप करून 7.15 सेकंदपर्यंत आपला हा पहिला फोटो लांबवून द्यायचा आहे. फोटो लांबवून दिल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, तर खाली जो काय अगोदर जो पहिला मॉडेल आहे या पहिल्या मॉडेलवर टॅप करतो आणि याला मी डिलीट करतो. डिलीट केल्यानंतर आपला फोटो काय अशा प्रकारे दिसणार आहे. त्यानंतर काय करायचं, सिम्पली 7 इथं बघू शकता 7.11 सेकंद राहायचा आहे आणि प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमधून दुसरा फोटो इम्पोर्ट करायचा आहे. तर यावेळेस हा फोटो मी इम्पोर्ट करून दाखवतो आणि याला तुम्हाला शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. फोटो लांबवून दिल्यानंतर आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवाले ऑप्शनवर येऊन झेडवर टॅप करायचं आहे आणि झेडवर टॅप केल्यानंतर आता इथं झेडची जी काही साईज असणार आहे ही तुम्हाला प्लसमध्ये घेऊन जायची. तर सिम्पली 2407वर तुम्हाला त्याला घेऊन जायचं. ओके, तर वरच्या साईडला स्क्रॉल करायचं आणि एकदम हळूहळू आणि परफेक्टली तुम्हाला त्याला 2407वर ठेवून द्यायचं आहे. एखाद्या पॉईंटचा डिफरन्स इथं चालणार आहे, बट जास्त तुम्हाला डिफरन्स नाही ठेवायचा. ठीक आहे, तर एकदम परफेक्टली मी त्याला इथं 2407वरच ठेवत आहे. ठीक आहे, तर 2408 देखील चालणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, थर्ड वॉल ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि सिम्पली लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे. अशा प्रकारे आपला जो फोटो आहे तो समोरच्या मॉडेलच्या लेवलनुसारच त्याला ठरवून द्यायचं आहे त्याची साईज. ओके, एक्सवर टॅप करतो आणि अशा प्रकारे आपला फोटो एकदम परफेक्टली तुम्हाला सेट ठेवायचा. ठीक आहे, तर याला आणखी मी मोठं करत नाही, सिम्पली फर्स्ट वॉल ऑप्शनमध्ये यायचा, एक्सवर टॅप करायचा आहे आणि अशा प्रकारे हा फोटो तुम्हाला इथं सेट करायचा. ओके, फोटो सेट झाल्यानंतर बॅक यायचा आणि खाली जो काही विजय सरांचा फोटो असणार आहे याच्यावर टॅप करून याला मी डिलीट करतो. फोटो डिलीट झाल्यानंतर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जो दुसरा फोटो आहे हा फोटो देखील मी इथं रिप्लेस केला आहे. तर इथं दोन्ही फोटो मी इथं ॲड करून दिल्यात. फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, याच्यामध्ये लिरिक्स अप्लाय करायचं आहे. तर लिरिक्स अप्लाय करण्यासाठी सिम्पली बॅक यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये जी काही लिरिक्स प्रिसेट मी तुम्हाला दिली आहे त्याला ओपन करायचं. ओके, ओपन केल्यानंतर बघा अशा प्रकारे ही लिरिक्स प्रिसेट असणार आहे. तर याच्यामध्ये सिम्पली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे. वरती बघू शकता जे काही कॉपीवाले ऑप्शन आहे याच्यावर टॅप करून सिलेक्ट ऑल लेअर टॅप करायचं आहे आणि सिम्पली कॉपीवाले ऑप्शनवर टॅप करून सर्व लेयर्स कॉपी करायचे आहेत. बॅक यायचं आहे आणि पुन्हा इकडे आपलं जे काही 3D प्रिसेट असणार आहे याला ओपन करायचं. ओके, तर ही 3D प्रिसेट ओपन केल्यानंतर सिम्पली 0 सेकंडपासूनच तुम्हाला कॉपीवाले ऑप्शनवर टॅप करून जे काही लेअर कॉपी केले होते लेअर पेस्ट करायचे आहेत. ओके, तर काय अशा प्रकारे बघू शकता जेवढे काही लेअर आपण कॉपी केले होते ते लेअर इथं आलेले आहेत आणि त्याची पोझिशन देखील तुम्ही बघू शकता काय अशा प्रकारे हे लिरिक्स असणार आहे. ठीक आहे, इथं तुम्हाला काय करायचं, आता सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं आहे इमेज आणि व्हिडिओमधून. तर इथून तुम्हाला एक फायर इफेक्ट ओव्हरले इम्पोर्ट करायचा. ठीक आहे, तर काय अशा प्रकारचा हा फायर इफेक्ट ओव्हरले असणार. इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवाले ऑप्शनवर टॅप करून झेडवाले ऑप्शनवर टॅप करायचा आहे आणि वरच्या साईडला स्क्रॉल करत आपली जी काही झेडची साईज असणार आहे ही साईज तुम्हाला इथं 877वर सेट करायची. ओके, तर एकदम परफेक्टली त्याला तुम्हाला इथं 877वर ठेवून द्यायचा. एखाद्या पॉईंटचा डिफरन्स देखील इथं चालणार आहे. तर सिम्पली मी त्याला परफेक्टली 877वर ठेवून देत आहे. ठीक आहे, तर या पद्धतीमध्ये त्याला इथं सेट झाल्यानंतर बघा सिम्पली थर्ड वॉल ऑप्शनमध्ये यायचं आहे, लेफ्टला स्क्रॉल करत जे काही ओव्हरले असणार याची साईज अशा प्रकारे इन्क्रीज करायची. ओके, साईज इन्क्रीज केल्यानंतर फर्स्ट वॉल ऑप्शनवर यायचं आहे, एक्सवर टॅप करायचं आहे आणि अशा प्रकारे हा जो काही ओव्हरले असणार आहे हा खाली तुम्हाला बॅकग्राऊंड म्हणजे जे काही ग्राउंड असणार आहे त्याच्यावर तुम्हाला ठेवून द्यायचं आणि बॅक यायचा. बॅक आल्यानंतर ब्लेंडिंग आणि ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन टॅप करायचा आहे, बॅक यायचा आणि सिम्पली शेवटच्या बीटवर यायचा आहे आणि राईट साईडचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, तर एवढं केल्यानंतर आता तुम्हाला आणखी एक काम करायचं आहे. ते काय असणार आहे, तर सिम्पली बघू शकता जे काही शेवटचा पार्ट इथून तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्या अगोदर आणि सिम्पली सर्व स्टार्टिंग द्यायचं. ओके, स्टार्टिंगला आल्यानंतर आणखी एक ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथून इम्पोर्ट करायचा आहे. ठीक आहे, ओके, तर बघा मित्रांनो या पद्धतीमध्ये आपला हा शेवटचा ओव्हरले इफेक्ट असणार. इथं तुम्हाला काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे आणि झेडवाले ऑप्शनमध्ये येऊन वरच्या साईडला स्क्रॉल करत झेडची जी काही साईज असणार आहे ही तुम्हाला 889वर ठेवून द्यायची. ओके, तर एकदम परफेक्टली बघू शकता जे काय 889 त्याला तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे 889वर सेट झाल्यानंतर वरती 3 डॉटवर टॅप करायचं आणि लेफ्टला स्क्रॉल करत आपला जे काही ओव्हरले इफेक्ट आहे त्याला एकदम फिट टू स्क्रीन तुम्हाला इथं सेट करायचं. ओके, फिट टू स्क्रीन सेट झाल्यानंतर आता बॅक यायचं आहे आणि ब्लेंडिंग आणि ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन टॅप करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचं. ओके, एवढं केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे आणि आपण जी काही गुलाबी कलरची म्हणजे जे काही कॅमेरावाली लेअर होती ती लेअर तुम्हाला आता इथे एनेबल करायची. ओके, तर लेअर एनेबल करण्यासाठी वरती स्क्रॉल करतो आणि जे काही डोळ्याचा आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून ही कॅमेरावाली लेअर एनेबल करायची आहे आणि वरती लेन्सवाली ऑप्शनवर टॅप करून हे कॅमेरा ऑप्शन एनेबल करायचं. ओके, अशा पद्धतीमध्ये बघा मित्रांनो जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स देखील इथं आलेले आहे आणि जे काही फोटो मोमेंट आहे हे देखील तुम्हाला इथं दिसत असेल. ओके, तर अशा पद्धतीमध्ये आपला एकदम खतरनाक आणि नादखोळा व्हिडिओ इथं रेडी झालेला आहे. ठीक आहे, आता सिम्पली वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि जो काही व्हिडिओ आहे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इथं एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर आय होप मित्रांनो हा वाला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोर
सुद्धा बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।